किती नगरसेवकांनी तुझ्याकडे तक्रार केली, इतकं मोठं झालंस तू? हो आता तर येतच म्हटलं. मारीन लक्षात ठेव. होय काय तुम्ही कसं आणि भाषा शिस्तीत वापरायची. तुम्ही असं जिल्हाध्यक्ष एका पक्षाचे भाषा शिस्तीत वापरायची. कुणाशी बोलताय लक्षात ठेवा. आवाज करायचा नाही सांगते तुला. साहेब ह्योच कॉल मी चॅनलला लावतोय तुमचं. ह्योच कॉल मी चॅनलला लावतोय तुमचं. भाषा शिस्तीत वापरायची तुम्ही. चॅनलला लाव तू. चॅनलला 100% लावणार. 100% लावणार. कसली जाहिरात तुम्ही मला दिला? कसल्या जाहिरातीचे पैसे मला देणार तुम्ही? 1 रुपया तुमची मी जाहिरात घेतली नाही आणि मला तुम्ही कसले पैसे देणं लागत नाही. कळलं का तुम्हाला? तू कसली बातमी लावलीस तू? मग जी सत्य भाषा शिस्तीत वापरून बोलला असतात ना तर तुमचं समोर 100% लावणार मी. 100% चॅनलला तुमचा कॉल लावणार. 100% लावणार. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.